कळंबोलीमधील शाळेच्या टॉयलेटमध्ये स्वतःवर पेट्रोल ओतून विद्यार्थ्याने स्वतःला पेटवून दिले. 11वीत शिकणाऱ्या शिवम यादव याने आज सकाळी हायस्कूलमध्ये आल्यानंतर लगेचच टॉयलेटमध्ये जाऊन आपल्या पॅन्टमधून बाटलीत लपवून आणलेले पेट्रोल स्वतःवर ओतून पेटवून दिले. या घटनेत शिवम 90%हून अधिक भाजल्यानं त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या शिवमवर ऐरोलीतील बंद रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वडिलांनी हायस्कूलला मोटरसायकलवरून जाऊ न दिल्याने शिवमने हे टोकाचं पाऊल उचलल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. मात्र कळंबोली पोलीस या सर्व प्रकरणाचा तपास करीत आहेत. सकाळी साधारणतः 7:20 ते 7:25 च्या दरम्यानची ही घटना आहे. एक 11वीत असणारा मुलगा सकाळी शाळेमध्ये आला होता. वर्गामध्ये न जाता बाथरूममध्ये जाऊन त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून जळून घेतलेला आहे. जळलेल्या अवस्थेमध्ये मुलांनी आणि त्या सर्व शिक्षकांनी लगेच विजवलं. लगेच हॉस्पिटलमध्ये स्वतः त्यांनी भरती केलं. सध्या तो नॅशनल बर्न हॉस्पिटल ऐरोली या ठिकाणी ॲडमिट आहे. 90%पेक्षा जास्त बर्न असल्याच्या समजत आहे. सध्या उपचार चालू आहे. त्यांनी आत्महत्या नक्की कशामुळे केली, काय कारण होतं, रॉकेल कुठून आणलं वगैरे, हा सर्व तपासाचा भाग आहे. तपास केल्यानंतरच पुढच्या गोष्टी ह्या स्पष्ट होतील. नाही, शाळेच्या सध्या तरी कुठलं कारण आढळलेलं नाही आहे, परंतु सर्व अँगलनी हा तपास आमचा चालू केलेला आहे. तपास पूर्ण केल्यानंतर नक्की काय काय कारण किंवा काय काय कुठलं कारण कारणीभूत झालेलं आहे या अनुषंगाने तपास केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ह्या क्लिअर होतील.